वेंगुर्ला नगर परिषदेच्या रणधुमाळीला खऱ्या अर्थाने आता सुरुवात झालेली आहे. प्रचार यंत्रणा सर्वच पक्षांकडून प्रभावीपणे राबवण्यात येत आहे. वेंगुर्ल्याचा जर विचार केला तर वेंगुर्ल्यात प्रामुख्याने चौरंगी लढत आपल्याला पाहायला मिळते. यात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, त्याचप्रमाणे शिवसेना शिंदे शिवसेना असेल, तसेच भाजप पक्ष असेल, त्याचप्रमाणे काँग्रेस पक्ष असेल, या चारही पक्षांनी आपले उमेदवार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे रिंगणात उतरलेले आहेत आणि चारही पक्षांकडून प्रभावीपणे प्रचार यंत्रणा ही आज आपल्याला संपूर्ण शहरात पाहायला मिळते. त्याचबरोबर जर दुसऱ्या बाजूने विचार केला तर माजी नगराध्यक्ष संदेश निकम हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी या वेंगुर्ला नगर परिषदेच्या रिंगणात उतरलेले आहेत. एक सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणारा चेहरा म्हणून संदेश निकम यांची संपूर्ण वेंगुर्ला शहरामध्ये शहरासहित वेंगुर्ला तालुक्यामध्ये सुद्धा ओळख आहे. संदेश निकम हे माजी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी वेंगुर्ला नगर परिषदेवर काम केलेलं आहे आणि गेली 2 ते 3 टर्म ते या ठिकाणी नगरसेवक म्हणून सुद्धा राहिलेले आहेत. त्यांच्या पत्नी सुद्धा सुमन निकम या नगरसेवक म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि आता ते नगराध्यक्ष पदाच्या पुन्हा एकदा रेस मध्ये उतरलेले आहेत. प्रभावीपणे त्यांची सुद्धा प्रचार यंत्रणा ही सुरू आहे. माझ्यासोबत आता संदेश निकम आहेत, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. तर आज तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात, प्रभावीपणे तुम्ही प्रचार यंत्रणा या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी राबवत आहात. तर कसा मतदारांचा प्रतिसाद मिळतोय आणि कोणता अजेंडा घेऊन तुम्ही निवडणूक लढवत आहात? नमस्कार, मी संदेश प्रभाकर निकम, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून वेंगुर्ला नगर परिषद निवडणूक 2025 या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून मी आज उभा आहे. मी वेंगुर्ला शहराचा विकास याचा अर्थ वेंगुर्ला शहरामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना जे उपजिल्हा रुग्णालय सुरू केलेलं आहे, त्या भाजपच्या नतभ्रष्टाचारी सरकारने त्या वेंगुर्ला शहराच्या हॉस्पिटलमध्ये एकही डॉक्टर सुविधा उपलब्ध करून ठेवलेली नाही. आज आमच्या ज्या महिला आहेत त्यांचे विविध प्रश्न आहेत, त्यांना उपचारासाठी बाहेरगावी गोवा किंवा सावंतवाडी कुठे इथे जावं लागतं. तसंच इथं ऍक्सिडेंट झाला, अपघात घडला की ताबडतोब ॲम्ब्युलन्स सुद्धा इथं उपलब्ध नाही. ॲम्ब्युलन्स व प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स बोलवून त्यांना गोवा बांबोळी येते किंवा सावंतवाडी कुठे येते जावं लागतं. त्यासाठी मी प्राधान्याने वेंगुर्ला ग्रामीण रुग्णालयामध्ये सर्वप्रथम सर्व प्रकारच्या रोगांचं निदान करणारे, ऍक्सिडेंट झाला तर प्रथम उपचार करणारे, महिलांच्या डिलिव्हरीचा प्रश्न आहे ते डिलिव्हरी वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालयामध्ये व्यवस्थित होण्यासाठी मी डॉक्टरची सुविधा उपलब्ध करून देईल. आज तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून ही निवडणूक लढवत आहात. संपूर्ण सर्वच प्रभागांमध्ये तुम्ही फिरता, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात. तर मतदारांकडून तुम्हाला कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय, त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया येत आहे? मी गेली 25 वर्षे या नगरपालिकेचा नगरसेवक म्हणून काम केले. तसेच मी 2.5 वर्ष नगराध्यक्ष म्हणून काम केले, विरोधी पक्षनेता म्हणून काम केले, तसेच मी उपनगराध्यक्ष म्हणून 2 वेळा काम केले. त्यामुळे वेंगुर्ला शहरातील जी घरं आहेत, वेंगुर्ला शहरातील घरातील प्रत्येक नागरिकांचा मी संदेश निकम या नावाने मला लोक ओळखतात. त्यामुळे मला कुठल्याही असं कोणाच्या घरी गेला की मी संदेश निकम आहे, मला नगराध्यक्ष उभा राहिलाय असं सांगायची गरज भासत नाही. ते आपण म्हणून माझं स्वागत करतायत, मला बोलवतायत, मला विचारतायत कसा आहे, तू घाबरू नकोस, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं ते मला सांगतायत आणि लोकांचा मला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. एक जर विचार केला तर वेंगुर्ला शहरात जे तुमचं सामाजिक कार्य आहे ते सुद्धा मोठं आहे. संदेश निकम मित्र मंडळाच्या माध्यमातून तुम्ही अनेक जे समाजसेवा आहे ती केलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल? त्याचा कुठे फायदा होणार आहे काय? मी गेली 12 ते 13 वर्षी मी माझी संदेश निकम मित्र मंडळामार्फत एक ॲम्ब्युलन्स मी घेतलेली होती आणि ती आजही ॲम्ब्युलन्स लोकांना विना मोबदला मी देत आहे. माझा फोन आला की माझा ड्रायव्हर जातो, पेशंट कुठे असेल त्याला मी घेऊन जातो, उपचार करतो, उपचार करून झाल्यानंतर त्याला मी घरी आणून परत सोडतो. ही गेली 12 ते 13 वर्षे माझ्याकडनं चालू आहे. त्यामुळे लोकांचा माझे संबंध जोडलेले आहेत. त्याचप्रमाणे वेंगुर्ला शहरामध्ये विविध विकास कामे आहेत. वेंगुर्ला शहरामध्ये आज रस्त्यांची दुरस्ती एवढी झाली आहे की गेली 5 वर्षे भाजपचा नगराध्यक्ष होता आणि ते आज भाजप पक्षाचे नगराचे उमेदवार आहेत आणि अशा नगराध्यक्ष असताना त्यांनी वेंगुर्ला शहरामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास केला नाही.
त्याने प्रत्यक्ष स्टेजवर येऊन सांगावं की हा रस्ता मी केला, त्याने फक्त बिल्डिंग बांधल्या आणि आपला स्वतःचा विकास केला. निश्चितच तुम्ही म्हणताय की कोणत्याही पद्धतीचा विकास केला नाही, मात्र आज जे सत्ताधारी मधले दोन पक्ष आहेत ते सुद्धा आज विरोधात लढतायत. एक भाजप आणि एक शिवसेना, दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात आहेत. या ठिकाणी त्यांचे सुद्धा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि ते सुद्धा जे आहेत ते विकास कामं, आम्ही एवढी विकास कामं केली त्याच्यामुळे आम्हाला मत द्या, या मुद्द्यावरती आज विकास कामांच्या मुद्द्यावर आज मतदारांच्या समोर जात आहेत. तर याबद्दल आपलं काय मत आहे? नेमका ते जे बोलतायत तसं झालंय का? आपण काय सांगाल? बघा, माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी उद्धव साहेबांचा पक्ष म्हणजे आमचा पक्ष फोडून त्याचे विभाजन केलं आणि भाजपचा मुख्यमंत्री बसला. आज अशी परिस्थिती आहे की राज्यामध्ये केंद्रामध्ये भाजप, त्यांची शिंदे शिवसेना यांचं सरकार आहे, परंतु ते स्वतःच्या खुर्चीसाठी, स्वतःच्या विकासासाठी इथं भांडतायत आणि दोघं एकमेकांच्या विरोधात राहिलेले आहेत. त्यामुळे लोक एकमेकांची भांडतायत. त्यांचा विरोध मला नाही आहे, त्यांचा विरोध आहे की शिंदे पक्ष गटाचा नगराध्यक्ष होऊ नये, शिंदे गटाला वाटतं की भाजपचा नगराध्यक्ष होऊ नये. संदेश निकम निवडून आला तर त्यांना कुठल्याही प्रकारचं वाईट वाटणार नाही, कारण ते सर्वजण माझ्या पाठीशी आहेत आणि मला ते चांगल्या प्रकारे ते सहकार्य करतायत. आज तुमच्या महाविकास आघाडीमधला सुद्धा काँग्रेस पक्ष, त्याचे सुद्धा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या ठिकाणी रिंगणामध्ये आहेत, तुमच्या समोर आहेत. तर याबद्दल काय सांगाल? याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय? कशा पद्धतीने तुम्हाला त्यांचा या ठिकाणी ते मतदान, त्यांचा प्रचार सुरू आहे आणि याबद्दल काय सांगाल? बघा, आमची महाविकास आघाडी आहे, परंतु आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आमदार उभा केला होता, म्हणून आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आम्ही त्यांच्याकडे मागणी केली. त्याने आम्हाला दिलं नाही, परंतु मैत्रीपूर्वक लढत आमची दोघात चालू आहे. त्यामुळे आमचा कुठेही वाद नाही. उद्या समजा आमच्या एकमेकाचे समजा नगरसेवक कमी आले, काँग्रेस किंवा उद्धव बाळासाहेब, तरी आम्ही निवडणुकीनंतर एकत्र होणार. निश्चितच. म्हणजे नेमका तुम्ही तुमच्या संघटना म्हणून तुम्ही त्या पक्षाचा नगराध्यक्ष म्हणून आज तुम्ही या रिंगणात आहात. संदेश निकम म्हणून आज तुम्ही ज्यावेळी मतदारांच्या समोर जात आहेत किंवा तुम्हाला आज जो शहरातून प्रतिसाद मिळतो, यात काही आरोपही तुमच्यावर होत आहेत, तर याबाबत काय सांगाल? हे बघा, माझ्यावर आजपर्यंत मी विरोधी पक्षात होतो, माझ्यावर कुठल्याही प्रकारचे आरोप नाही. मी सर्वसामान्य घरातील, सर्वसामान्य जनतेतील मी उमेदवार आहे. तसेच मी निवडणूक लढतोय, कोणावर आरोप करून मी निवडणूक लढत नाही आणि मला कोणावर आरोप करून माझा पोळी भाजून घ्यायची मला गरज नाही, कारण मी विकासाच्या मुद्द्यावर लढतोय. मी जे शहरामध्ये जो विकास झालेला नाही, माझे मच्छीमार बांधव आहेत, माझे मागासवर्गीय वस्तीतील लोक आहेत, माझे वडखोलमधील मराठा समाज आहे, माझे इतर ओबीसी समाजातील लोक आहेत, इतर समाजातील लोक आहेत, त्यांची कामं करणे हा माझा ध्यास आहे. तसंच इथं मी जास्त करून दिव्यांग लोक आहेत, अल्पसंख्याक लोक आहेत, त्यांची सुद्धा कामं बरीचशी रखडलेली आहेत. त्या लोकांचे मी पूर्णपणे काम करण्याचा मनोमन मी प्रयत्न करत आहे. आज जर बघितलं तर जसं आपण सांगितलं, संपूर्ण वेंगुर्ला शहरामध्ये तुम्ही या संपूर्ण सर्व समाजातील घटकांना घेऊन जात आहात. तुमच्या सोबत नगरसेवक पदाचे सुद्धा उमेदवार या ठिकाणी तुम्ही प्रत्येक प्रभागामध्ये या ठिकाणी उतरलेले आहेत. त्यांना कसा प्रतिसाद मिळतोय त्याबद्दल काय सांगाल? हे बघा, मी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नगराध्यक्ष आणि आम्ही 18 उमेदवार उभे केले. कमीत कमी 15 उमेदवार आमचे निवडून येणार, एवढी मी तुम्हाला विजयाची खात्री देतो. एक दुसरा प्रश्न आहे की आज तुम्ही रिंगणात एक संपूर्ण ताकदीनिशी उतरलेला आहात, मात्र काही आरोप हे तुमच्यावर होत आहेत की तुम्ही दुसऱ्या पक्षाला मदत करताय किंवा असे काही आरोप चुकीचे होत आहेत तुमच्यावर, याबद्दल आपली प्रतिक्रिया? हे बघा, हे मी आज लोकांत माझी प्रतिमा चांगली आहे, ही लोकांनी मला आज भरघोस पाठिंबा दिलाय, म्हणून काहीतरी लोक माझी बदनामी करण्याचा प्रयत्न करतात. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नगराध्यक्ष आहे. मी पक्षाची जी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची कार्यपद्धती आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण आणि हिंदुत्वाचा मुद्दा, तसेच विकास कामाचा मुद्दा, आणि हे घेऊन मी निवडणूक लढवत आहे. त्यामुळे मला कुठल्याही प्रकारचे माघार, जे लोक उठवतात माघार घेणार, मी कुठल्याही प्रकारचे माघार घेणार नाही आणि कुठल्याही पक्षाला मदत करणार नाही. मी वेंगुर्ल्यातील नागरिकांच्या मनातील नगराध्यक्ष आहे. मी वेंगुर्ल्यातील गोरगरिबांचा नगराध्यक्ष उमेदवार आहे. त्यामुळे माझा विजय आज निश्चित झालेला आहे. त्यामुळे मला कोणाला पाठिंबा देण्याचा काही गरज नाही. कृपया करून ज्या लोकांनी माझी बदनामी करण्याचा प्रयत्न करतायत ते थांबवा, माझं त्यांना हात जोडून विनंती आहे.
निश्चितच या संपूर्ण जर वातावरण बघितलं तर आगामी काळात निवडून आल्यानंतर तुमचा काय अजेंडा असेल आणि कोणत्या या संपूर्ण अजेंड्यावर तुम्ही नागरिकांच्या समोर जाता? हा बघा, सर्वप्रथम माझा हॉस्पिटलचा प्रश्न आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे नेते माननीय माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी हॉस्पिटल उपजिल्हा रुग्णालय बांधले, परंतु आज तिथं डॉक्टरची सुविधा नाही. मी तात्काळ तिथं महिलांसाठी आवश्यक डॉक्टर, ऑर्थोपेडिक म्हणून म्हणजे ऍक्सिडेंट झाल्यानंतर जो आज प्रथम उपचार करायचा आहे तिथं त्यासाठी डॉक्टर, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या महिलांचे आजार आहेत त्यासाठी डॉक्टर, लहान मुलांसाठी अशी डॉक्टर कमीत कमी 8 ते 10 डॉक्टरांची टीम ह्या वेंगुर्ला ग्रामीण रुग्णालयामध्ये येऊन काम करेल, ही माझी मानस आहे. मी ते करून दाखवणार. निश्चितच जे काही आरोग्य सुविधा आहेत याबाबत त्यांनी या ठिकाणी खंत व्यक्त केलेली आहे. तर आगामी काळामध्ये या आरोग्य सुविधा असतील या सुधारण्यासाठी आणि अनेक ज्या मूलभूत गरजा आहेत ज्या अद्यापही नागरिकांना भेडसावत आहेत या सुधारण्यासाठी आपण या निवडणूक रिंगणात उतरलेलो आहे. आणि निश्चितच जनतेचा आपल्याला पाठिंबा आहे. अनेक जण बदनामी करत आहेत, ती बदनामी त्यांनी थांबवावी. आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमार्फत या रिंगणात आहे आणि त्याच्या याच पक्षामार्फत आम्ही विकास कामं करणार असं त्यांनी या ठिकाणी ठामपणे सांगितलेलं आहे. निश्चितच आगामी काळात ज्या पद्धतीने प्रभावी प्रचार यंत्रणा राबवली जाईल ज्या पद्धतीने प्रभावी प्रचार यंत्रणा असेल त्या पद्धतीने कशा प्रकारे याचं मतपेटीत रूपांतर होतं हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.